नमस्कार, सुभाष कुकिंग स्टॉपमध्ये तुमचे स्वागत। आज मी तुम्हाला वडा किंवा मिसळ यासाठी झणझणीत कट कसा करायचा ते दाखवणार आहे। या कटासाठी आपल्याला खूप कमी साहित्य लागणार आहे आणि खूप कमी वेळामध्ये आपण हा कट तयार करायचा आहे। तुम्ही बघू शकता अगदी छान झणझणीत झालेला आहे। त्यासाठी आपण पॅन गरम करत ठेवलेले आहे। या पॅनमध्ये आपण 2 ते 3 चमचे तेल घातलेले आहे आणि त्यावरती आपल्याला 4 मध्यम आकाराचे कांदे पातळ काप करून घ्यायचे आहेत। ते आपण यामध्ये भाजणार आहे। कांदे आपण मध्यम आचेवरती लालसर रंगाचे होईपर्यंत भाजणार आहे। मध्यम आकाराचे 3 ते 4 कांदे आपण घेतलेले आहेत। हळूहळू याचा रंग बदलेल। यामध्ये आता आपण 7 ते 8 लसणीच्या पाकळ्यासुद्धा घातलेल्या आहेत। लसूण घालूनसुद्धा आपण कांदा परतून घ्यायचा आहे। जर आवडत असेल तर कच्चा लसूणसुद्धा घातला तरी चालेल। त्यामध्ये आता आपण आलंसुद्धा घातलेलं आहे। साधारण 1 इंच आलं आपल्याला लागलेलं आहे। कांदा आपल्याला लालसर रंगाचा होईपर्यंत भाजायचा आहे। त्यातले पाणी आपले निघून गेलेले आहे। तुम्ही बघू शकता हळूहळू लालसर रंगाचा हा कांदा होत आहे। हा कट आपण मिसळीसाठी किंवा वड्यासाठी वापरू शकतो आणि हा असा मसाला आपण फ्रीजरमध्ये 3 ते 4 दिवस ठेवू शकतो। यामध्ये आता आपण अर्धी वाटी किसलेले खोबरे घातलेले आहे। खोबरेसुद्धा आपण बारीक गॅसवरती लालसर रंगाचे होईपर्यंत भाजायचे आहे। खोबऱ्याचा तर रंग बदललेला आहे। तुम्ही बघू शकता लालसर रंगाचे खोबरे झालेले आहे आणि कांदासुद्धा लालसर रंगाचा झालेला आहे। आता हे मिश्रण आपण ताटामध्ये काढून गार करून घ्यायचे आहे। आणखीन 2 मिनटं आपण कांदा भाजून घेतलेला आहे। हा लालसर रंगाचा कांदा आपण ताटामध्ये काढून घेऊ। 10 ते 15 मिनटं आपण हा कांद्याचा मसाला थोड्या वेळ गार करून घेणार आहे। गार झाल्यानंतर तो आपण मिक्सरमधून काढून घेऊ। तुम्ही बघू शकता गार झालेला आहे मसाला। आता तो आपण मिक्सरमधून काढून घेऊ। पाणी न घालता हा आपण मसाला वाटून घ्यायचा आहे। कढईमध्ये आपण मोठे 3 चमचे तेल घेतलेले आहे। या तेलामध्ये आपण फोडणी करायची आहे। फोडणी न करता डायरेक्ट मसाला घातला तरीही चालेल, पण इथे मी मोहरी घातलेली आहे आणि 1/2 चमचा जिरेसुद्धा घालायचे आहे। मोहरी तळतळल्यानंतर त्यामध्ये 1/2 चमचा हिंग आणि त्यानंतर आपण यामध्ये मसाला घालणार आहे। हा मसाला आपण कमीत कमी पाण्यामध्ये वाटून घ्यायचा आहे। पाणी नाही घातले तरीही चालेल। वाटत असताना थोडे पाणी घालावे लागले तर खूप कमी पाणी घालायचे आहे, नाहीतर मसाला फोडणीमध्ये उडतो। थोडा वेळ आणि तो सेट होईल। हा मसाला आपल्याला तेलामध्ये 5 ते 7 मिनटं परतून घ्यायचा आहे। तुम्ही बघू शकता मसाला आता चांगल्या प्रकारे परतलेला आहे। आपण आता झाकण ठेवून आपण हा मसाला 2 ते 3 मिनटं वाफवून घेऊ।
3 मिनटे झालेली आहेत। आता यामध्ये आपण कोरडे मसाले घालणार आहे। इथे मी रंगाचे तिखट घातलेले आहे, 1 चमचा कांदा लसूण मसाला आणि चवीनुसार मीठसुद्धा पण याच वेळेला घालायचे आहे। 1 चमचा मी लाल तिखट आणि 1 चमचा कांद्याचा मसाला घातलेला आहे। कांदा लसूण मसाला घरीच बनवलेला होता, त्याची रेसिपीसुद्धा तुम्ही नक्की बघा। तिखट घातल्यानंतर यामध्ये आपण पाणी घालण्या अगोदर हा मसाला चांगला परतून घ्यायचा आहे आणि झाकण ठेवून त्याला आपण वाफ देणार आहे। झाकण ठेवलेले होते आपण, तुम्ही बघू शकता मसाल्याला आता तेल सुटत आहे। आता या मसाल्यामध्ये आपण पाणी घालायचे आहे, पण यामध्ये आपण गरम पाणी घालणार आहे। गरम पाणी घातल्यामुळे कट चांगला येतो। आपल्याला हव्या त्या कन्सिस्टन्सीमध्ये यामध्ये आपण पाणी ॲड करायचे आहे। मी इथे साधारण मोठे 3 ग्लास पाणी घातलेले आहे। थोड्या वेळ आपण कट उकळून घेणार आहे, त्यामुळे पाणी थोडेसे कमी होईल। कटाला आपण उकळी आणायची आहे। दहा ते 15 मिनटं हा कट आपण उकळू देणार आहे। हळूहळू या कटाला वरती चांगला तवंग येईल। ज्याप्रमाणे हॉटेलमध्ये लालसर रंगाचा तवंग येतो, तसा तवंग या कटाला येईल। तुम्ही बघू शकता आपण 10 मिनटं हा कट उकळून घेतलेला आहे आणि फोडणीमध्ये आपण तिखटाबरोबर मीठसुद्धा घातलेले आहे आणि फोडणीत मसाला भाजल्यानंतर त्यामध्ये आपण गरम पाणी घातलेले आहे। अशा प्रकारे आपण झणझणीत असा कट तयार केलेला आहे। हा कट तुम्ही मिसळीसाठी किंवा कटवड्यासाठी वापरू शकता। शिवाय तयार केलेला ओला मसाला फ्रीजरमध्ये 2 ते 3 दिवस स्टोअरसुद्धा करू शकता। तुम्ही बघू शकता कटाला छान कट आलेला आहे, छान तवंग आलेला आहे। तर तुम्हीही नक्की करून पहा, कोल्हापुरी स्टाईल झणझणीत कट माझ्या पद्धतीने। जर रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा।